आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। कणकवली तालुक्यातील नागवे सांगवेकर वाडी येथील सार्वजनिक विहीर कोसळली असून यामुळे वाडीतील नागरिकांना पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय। त्यातच या विहिरीमध्ये अनेक लोकांनी विद्युत पंप टाकून घरापर्यंत थेट पाणी नेलं होतं। विहीर कोसळल्यामुळे हे सर्व पंप विहिरीमध्ये गाडले गेले, त्यामुळे याबाबत प्रशासनानं दखल घ्यावी अशी मागणी ग्रामस्थांमधून केली जाते। तसेच ही विहीर जीर्ण झाल्याबाबत प्रशासनाकडे उपसरपंच महेंद्र कुडाळकर यांनी पाठपुरावा केला होता। नागवे इथं जलजीवन मिशन योजनेचं काम 2 वर्ष रखडलं असल्यानं या विहिरीच्या पाण्यावर या वाडीतील लोक अवलंबून होते। मात्र विहीर कोसळल्यामुळे या लोकांना आता पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला।